नमस्कार। आज आमी कड़गी चाक्या रांदे करया। रांदे करच्या कामक जाय सोय, सुकी मिरसांग, हळद, कोथंबर, मीठ, तेप्पळ आणि आमसाण। हांगा आमी आमसाण्या वाट्याचे तन्ने आंबाड्याचे यूज केला। मोठी तुकडी केल्लो चाको, मस्का सांग आणि शिजेली तोरी डाळ। सगळ्यात पहिले मसाला रेडी करया। मिक्सरात सोय, हरवी कोथंबर, हळद, सुकी मिरसांग आणि थोडे उदक घालून गंध मसाला वाटून घेऊया। आंबाड आमशुल्ल्यार दोनच आंबाड यूज केल्या पुरो। आम्ही हांगा गोडशे आंबाड यूज केला। एक आयदनात थोडेशे उदक घालून मस्का सांगी शिजवून घेऊया। मस्का सांगी शिजिल की तातूंत भितर आंबाड घालून आणि थोडे वेळ शिजवूया। आंबाड बेगी शिजतात। कुकरात थोडे उदक आणि मीठ घालून चाक्को एक 2 सिटी कान शिजवून घेऊया। रांदे करच्या आयदनात चाक काण घेया। तातूंत शिजेल आंबाडे आणि मस्का सांगी घाला, डाळ घाला, तेप्पळ घाला आणि वाटील मसाला घाला। रुचीक कितले जाय म्हण पळोवन मीठ घाला। सगळे बरे कन मिक्स कन गॅसाचेर शिजोवचे दवरा। कडगी आणि मस्का सांगी शिजली उरता। तश म्हण मसालो एक गजगज येतपर्यंत शिजयला पुरो। आमगेन मस्का सांगी घान कडगी तेपळा रांदे रेडी आसा। ही शीता बरोबर साइड डिश म्हण खावचे बरी लागता। तुम्ही बी ही रांदे घरात ट्राय करा आणि आमगेल चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। धन्यवाद।